धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे, मारिता मारिता घ्यावे, राज्य आपुले, राज्य आपुले, देशद्रोही तितुके कुत्ते, देशद्रोही तुके कुत्ते, मारो निघालावे परते, मारो निघालावे परते, देवदास पावती फत्ते, देवदास पावती फत्ते, यदर्ती संशयो नाही, यदती संशयो नाही, देव मस्तकी धरावा, देव मस्तकी धरावा, अवघा हल्लकल्लोळ करावा, अवघा हल्लकल्लोळ करावा, मुलुक बडवावा की बुडवावा, मुलुक बळवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी, धर्म संस्थापनेसाठी छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय। मृत्यू सही न डरले, मृत्यू सही न डरले, मणिधर्म वीर, मणिधर्म वीर, तुटले सोनेत्र तुटले, तुटले सोनेत्र तुटले, जरीजी बशीर, जरीजी बशीर, दुर्दान सदा कजवंत, दुर्दान सदा कजवंत, समाज व्हावा, समाज व्हावा, म्हणून उरांत धरूया, म्हणून उरांत धरूया, शिवसिंह छावा, शिवसिंह छावा, डोळ्यांच दृष्टी आमच्या, डोळ्यात दृष्टी आमच्या, शिवशार्दुलांची, शिवशार्दुलांची, चित्तात वृत्ती निवसे, चित्तात वृत्ती निवसे, सईच्या सुताची, सईच्या सुताची, हृदयात मूर्ती विलसे, हृदयात मूर्ती विलसे, प्रियमाय भूची, प्रियमाय भूजी, आतुर हाक श्रवण्या, आतुर हाक श्रवण्या, वडुरायगडची, वडुरायगडची, वडूची चिता धगधगे, वडूची चिता धगधगे, हृदयात नित्य, हृदयात नित्य, माझी जाळ धगतो, संभाजी जाळ धगतो, उरीची तितप्त, उरची तिलप्त, जाणून तहान भुकत्या, जाणून तहान भुकत्या, वडूच्या चितेची, वडूच्या चितेची, करू पूर्ण राख जगता, करू पूर्ण राख जगता, तिलमलेंच तेची, तिलमलेंच तेची, कशासाठी आणि मरावे कसे मी, कशासाठी आणि मरावे कसे मी, विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी, विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी, लढू पांग फेडा वया धर्म भूचे, लढू पांग फेडा वया धर्मभूचे, आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे, आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय। शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी, भूमंडळी, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे, शिवरायांची सलगी देणे, कैसी असे, कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, सकल सुखांचा केला त्याग, मनोनी साधिजे तो योग, मनोनी साधिजे तो योग, राज्य साधनांची लगबग, राज्य साधनांची लगबग, कैसी केली, कैसी केली, याहुनी करावे विशेष, याहुनी करावे विशेष, तरी
तरीच म्हणवावे पुरुष तरीच म्हणवावे पुरुष या उपरी आता विशेष या उपरी आता विशेष काय लिहावे काय लिहावे शिवरायांसी आठवावे शिवरायांसी आठवावे जीवित तृणवत मानावे जीवित तृणवत मानावे यहलोकी परलोकी उरावे इहलोकी परलोकी उरावे कीर्ती रूपे कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू निश्चयाचा महामेरू बहुत जनांची आधारू बहुत जनांसी आधारू अखंड स्थितीचा निर्धारू अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय भारत माता की जय हिंदू धर्म की जय Yeah.